गोव्यातल्या सुंदर जंगलात आपण फिरतोय. एक छोटासा ट्रेल आहे. गाडी तिथं पार्क केली, सिंगल रोड आहे आणि आय डोंट नो की या रोडला गाडी चालेल का नाही, त्याच्यामुळे वर नाही घातली. सौरव पुढे गेलं आहे, मी मागून चालतोय. थोडं बॅगेचं ओझ असल्यामुळं दम लागणार. आपण आलो आहे साऊथ गोव्याच्या जंगल परिसरात. इथं आतमध्ये एक ट्रेल आहे आणि तो ट्रेल कंप्लीट करून आपण एक सुंदर बीच पाहायचं आहे. युजली गेल्या 2-4 वर्षात हे बीच खूप फेमस झालं. याच्या आधी ज्यावेळेस खालून आलो होतो त्यावेळेस खूप वॉकेबल डिस्टन्स होता, पण खूप जंगलातून जात होतं. आता बऱ्यापैकी रोड केला आहे. तर हा जो पट्टा आहे हा आहे साऊथ गोव्याचा कानकोनाचा पट्टा आणि या परिसरातील वन ऑफ द मोस्ट ब्युटिफुल बीच आपल्याला पाहायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे त्याचं नाव काय आहे? यस, त्याचं नाव आहे बटरफ्लाय बीच. साधारणतः एक 100-150 मीटर चालल्यानंतर इथं एक सुंदर झाड आहे. झाडाचं नाव आहे भुत्याचं झाड. भुत्याचं झाड का म्हणतात? युजली ही झाडं जंगलात आल्यानंतर खूप चमकतात, पांढरी दिसतात, त्याच्या याला भुत्याचं झाड म्हणलं जातं. रत्नागिरी हायवेला एक झाड आहे बघा, आंब्यावरून जाताना. तिथून खाली उतार आहे. थोडं नारळ पाणी पिलं आणि पार्किंगला गाडी लावल्याने आम्ही खाली जाणार आहे. थोडंसं ॲडव्हेंचर आहे कारण की बटरफ्लाय बीचचे जे पार्किंग आहे त्या पार्किंगपासून तुम्हाला आतमध्ये चालत जावं लागतं. साधारणतः 1.5 किलोमीटर 2 किलोमीटरचा पट्टा आहे. इथं तुम्हाला थार मिळते 4x4, 250 रुपये पर हेड घेतात. ते देखील आणतात, परंतु ते अशात आणतात. सगळं थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे हा सुद्धा एकदा ट्राय करा. पण मला बटरफ्लाय बीच ॲक्च्युअल चालत जातानाच बघायचं होतं. म्हणलं ठीक आहे, बघू नेक्स्ट टाईम आलो की आपण थारमध्ये येऊ. सध्या तर थोडं एन्जॉय करायचं आहे जंगल, कारण गोव्यातल्या जंगलात सीझन बटरफ्लायचा चालू आहे आता. तो बटरफ्लाय खूप सुंदर दिसली. जबरदस्त आणि खतरनाक जंगल ट्रेक करत आलो आहे आम्ही. ऑलमोस्ट 1 किलोमीटर संपलं. साधारणतः अर्धा किलोमीटर राहिले. 700 मीटर तर असेलच. चाललो आहे. ऊन वाढलं आहे आणि लोकेशन खतरनाक आहे. आणि माझा मॉर्निंग वॉक पूर्ण झालेला आहे. ट्रॅक पूर्ण रोज 10 किलोमीटरचा जो करतोय तो मिस झालेला. मग गॉड्स प्लॅननुसार तो पूर्ण केला. ग्रेट. त्यामुळे वॉकिंग पण झालं, टॉकिंग पण झालं. म्हणतात ना कुछ खाने के लिए कुछ खोना पड़ता है. तर थोडासा रोड वाकडा करून दगडांवरून वर जायचं आहे. कारण की थोडे चांगले शॉट घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्हाला हटके आणि वेगळ्या ठिकाणी जावं लागतं. बॉस तेच शॉट जर बघून कंटाळला असाल तर आजचे शॉट बघा, नक्कीच आवडतील तुम्हाला. हा बीचचा जो एरिया आहे हा जंगलात आहे आणि अगदी शॉर्ट आहे. तर थोडे दगड आहेत आणि फक्त मोजून एक 100 मीटरचा पट्टा असेल बीचचा, तेवढाच बीच आहे. खूप अमेझिंग आहे आणि मस्त व्ह्यू मिळतात इथून. संध्याकाळी जर सनसेटला इथं आला ना बॉस, तुम्ही म्हणणार याच्यापेक्षा सुंदर काही नाही. सी मस्त वाटतं ना, अगदीच ऑसम आहे. तर मित्रांनो, आपण इथूनच थोडा व्ह्यू आणि नजारे बघू, बीच कसा वाटतो आपल्याला.
मित्रांनो बीच आहे, खूप सुंदर आहे. परंतु नेहमीसारखं मी तुम्हाला सांगतो आहे, आपल्या बीचवर, आपल्या देशातल्या किंवा कुठल्याही बीचवर, ज्या बीचवर तुम्ही एन्जॉय करायला जाता त्या बीचवर कधीही कचरा टाकू नका. बीच क्लीन ठेवा. बीचवर मला दिसलं की तिथं डस्टबिन आहे, पण तरी पण बीचवर बऱ्याच ठिकाणी मला कचरा मिळाला आणि ही दुःखजनक गोष्ट आहे. आपला बीच आपण क्लीन ठेवले पाहिजेत. असंच आपण भेटत राहू. असेच नवीन लोकेशन्स आणि व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करत जाईन. स्टे विथ मी ऑन लाईफ इन वाईल्ड लाईफ न्यू उमाकांत. अशा पद्धतीने मित्रांनो बीचचा थ्रिलिंग आणि जबरदस्त एक्सपिरियन्स घेतल्यानंतर आपण पुन्हा ट्रेकिंगच्या वाटेनं वरती चाललो आहे आपल्या गाडीजवळ आणि तिथून आपण घरी निघायचं आहे. स्टे विथ मी ऑन लाईफ इन वाईल्ड लाईफ न्यू उमाकांत.